सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली आकर्षक ऑफर्स पीएम सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह सोलर प्रोजेक्ट सनशाईन सोलर सिस्टीम छत्रपती शिवाजी महाराज चौक पंचायत समिती जवळ कणकवली। आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा। वैभववाडी तालुक्याच्या सभापतीपदी सिद्धेश रावराणे आणि उपसभापतीपदी साक्षी कोलते यांची बिनविरोध निवड झाली आहे। पंचायत समिती सभागृहात ही निवड प्रक्रिया निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार सूर्यकांत पाटील यांच्या उपस्थितीत पार पडली। या निवडीनंतर सभापती आणि उपसभापती यांचं भाजप पदाधिकाऱ्यांनी पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलं। मॅडम, आज उपसभापती आपली निवड झाली आहे। निवडीनंतर प्रथम प्रक्रिया काय आहे? पंचायत समितीमध्ये उपसभापती पदी माझी जी बिनविरोध निवड झालेली आहे याच्याबद्दल आमदार नितेशजी राणे साहेब यांचे खूप खूप आभार मानते। तसंच भारतीय जनता पार्टी वैभववाडी या कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांचे खूप खूप आभार मानते। पक्षाकडून एका महिला नेतृत्वाला संधी दिलेली आहे, त्याचं कशा पद्धतीने पुढे नियोजन करून कोणती कामं आहेत ती पुढे आपण या पदाच्या माध्यमातून पूर्णत्वास येणार आहोत? पक्षाने चांगला सपोर्ट दिलेला आहे। महिला सक्षमीकरण, महिलांकडे जास्त मी लक्ष देणार। जे बचत गट आहेत त्यांना पुनर्जीवित, जर जे बचत गट असतील त्यांना पुनर्जीवित करणार व त्यांना उद्योगासाठी काय काय योजना असतील त्या त्यांच्यापर्यंत मी पोहोचवणार अशी मी आशा। रावणे साहेब, आज सभापतीपदी निवड झाली आहे। सर्वप्रथम मी आमचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे लाडके खासदार नारायणराजी राणे साहेब, तसेच आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आणि आमचे लाडके नेतृत्व या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांनी जो माझ्यावरती एक कमी वर्ष म्हणजे लहान वयामध्ये माझ्यावरती मोठी जबाबदारी देऊन माझ्यावरती जो विश्वास दाखवला त्याप्रथम मी सर्वांचा आधी आभार व्यक्त करतो। याच्यासाठी व्यक्त करतो की त्यांनी मला खूप कमी वयामध्ये मला काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली। एक युवा नेतृत्व म्हणून वैभववाडी तालुक्याची आता जबाबदारी आपल्या खांद्यावरती आलेली आहे। प्रथम सभापतीपदी पदभार स्वीकारणार काय प्रथम प्राधान्याने वैभववाडीचे आहे? सर्वप्रथम या तालुक्यामध्ये असलेले अपुरी जी कामं आहेत ती, दुसरी गोष्ट शालेय मुलांच्या काय म्हणजे ज्या काय व्यथा आहेत त्या, आणि महिला आणि नवीन युवक वर्गासाठी काय प्राधान्याने आपल्याला तालुक्यामध्ये आणता येईल पालकमंत्री साहेब यांच्या मार्फत त्यावरती माझा पहिल्यांदा भर राहील।